Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अखंड मानव जातीला समतेचा संदेश दिलाय. अजूनही समाज एकत्रित नसून तो विखुरलाय. हा समाज एकाच छंड्याखाली आला पाहिजे. सिंधुदुर्गात ऐक्याची ज्योत दोडामार्ग तालुक्यातून पेटवली जावी असा संदेश प्राचार्य अनवर खान यांनी दिलाय. याहो एकीने आता डोलू सारे जय भीम बोलू सारे जय भीम बोलू सारे जय भीम बोलू. महाराजा हॉलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 132व्या जयंतीनिमित्त तालुकास्तरीय भव्य दिव्य कार्यक्रमाचं RPI आठवले गट सिंधुदुर्ग, बौद्ध हितवर्धक महासंघ मुंबई, भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, युवा परिवर्तन संस्था यांच्या वतीनं गठीत उत्सव समितीकडून आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर RPI प्रदेश सहसचिव रमाकांत जाधव, जिल्हा परिषद माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव, उत्सव समिती अध्यक्ष शरद जाधव, दोडामार्ग तालुका पत्रकार समितीचे अध्यक्ष संदीप देसाई, बुद्धभूषण हेवाळकर, अर्जुन आयनोडकर, अर्जुन कदम, संतोष जाधव, शंकर जाधव आदी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमुख प्रवक्ते म्हणून बोलताना प्राचार्य कांत पुढे म्हणाले की आज दलित वस्त्या सुधारतायत, पण वस्त्यांमधील सामाजिक आर्थिक प्रगती झाली का याकडे दलित बांधवांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे. दलित बांधवांचा अजूनही एकसंधपणा दिसत नाहीये. तो दिसण्यासाठी ऐक्याची मशाल दोडामार्ग तालुक्यातून पेटवा असा संदेश त्यांनी या निमित्तानं दिला. माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा दिवस अविस्मरणीय असा आहे. त्यांनी समाजासाठी प्रचंड संघर्ष केला. माणसाचे जे काही हक्क आहेत ते मिळवून दिले. ताठ मानेनं जगायला शिकवलं. असत्याच्या विरुद्ध पेटून उठलं पाहिजे असे अधिकार दिले असताना आपला समाज अजूनही पेटून उठत नाही. असं होऊन चालणार नाही. स्वस्थ बसू नकासा मौलिक विचार मांडला. आंबेडकर अनुयायांच्या जीवनातील आनंदाचा दिवस आहे, अविस्मरणीय असा दिवस आहे. या दिवसाची तुलना आपण अन्य कुठल्याही दिवसाची करू शकत नाही बांधवांनो. असा तुम्हा तमाम भारतच नव्हे तर जगभरातील आंबेडकरी अनुयायांच्या जीवनातील आजचा दिवस अविस्मरणीय आणि आनंददायी असाच आहे. या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि उभ्या आयुष्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केवळ आपल्या समाजासाठी नाही तर संबंध माणूस हा केंद्रबिंदू माणूस, व्यक्ती केंद्रबिंदू माणूस सगळ्या लोकांसाठी मित्रांनो काम केलं हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. त्याच्याबद्दल इतर वक्ते आपल्याला सांगतीलच. बाबासाहेबांचा जीवन प्रवाह, आलेल्या घटना, कशा प्रकारे जीवनामध्ये संघर्ष केला, स्वतःच्या संसाराकडे कसा दुर्लक्ष केला आणि केवळ समाजासाठी शेवटपर्यंत शिक्षण घेत राहिलेच. ही विषमता दूर करण्यासाठी संघर्ष करत राहिले आणि आम्हाला तर माणूस म्हणून जगण्याचा अधिकार केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मिळाला. हे तुम्ही आम्ही कोणीही नाकारू शकत नाही मित्रांनो. परंतु माझ्यासारखा एक चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता, पक्षामध्ये काम करणारा कार्यकर्ता, जी मला काही संधी मिळाली 7.5 वर्ष सभापती म्हणून रेकॉर्ड ब्रेक. प्रदेश सहसचिव रमाकांत जाधव यांनी देखील एकाच छताखाली येऊन काम करूया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला समाज एकत्र राहून काम करूया असे विचार व्यक्त केले. कार्यक्रमात कोकणसाद लाईव्हचे ब्युरो चीफ, पत्रकार समितीचे अध्यक्ष संदीप देसाई, तेजस देसाई, रत्नदीप गवस, शंकर जाधव, अर्जुन कदम यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे कार्य केलं त्या 132 वर्षानंतर सुद्धा आपण त्या ठिकाणी उजाळा देतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो. संपूर्ण भारताला नव्हे तर जगाला ज्यांच्या बुद्धिमत्तेचं एक अप्रूप होतं
आणि या बुद्धिमत्तेच्या अफाट सामर्थ्यावर त्यांनी संपूर्ण विश्वाला एक वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी एक संदेश दिला आणि आजही त्यांचे विचार या समाजात पुढे नेले जातात. तर त्यांना ते असे आपले माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन केलंच पाहिजे. आणि आपण ते आज सगळं करतोय, तर त्यांनी जे आपल्या समाजासाठी, या देशासाठी, या देशातील प्रत्येक नागरिकांसाठी ज्या खऱ्या अर्थाने आपली घटना दिली आणि त्या घटनेवरच हे संपूर्ण आपला देश चाललेला आहे. तर अशा या महामानवात जेवढे आपण स्त्रीवार अभिवादन करू तेवढं कमीच आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्या दोडामार्ग तालुक्यातील या संपूर्ण समिती उत्सव बांधवांनी आज जो हा जयंतीचा कार्यक्रम केला तो खरोखर कौतुकास्पद असा प्रकारचा आहे. अगदी मोठ्या प्रमाणात एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यक्रम व्हावा अशा पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन आहे. आणि आपण सर्व ज्या पद्धतीने सहभागी झालात, कारण बाहेर एवढा कोकण आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अगदी ग्रामीण भागात, दुर्गम भागातून सर्व आपले जे बांधव आहेत त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे जे आपले महामानवांचं जे कार्य आहे ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी अधोरेखित होतं. आणि या संपूर्ण उत्सव समिती म्हणतो हा जो उत्सव आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा केला की त्याचा जिल्ह्यातसुद्धा दखल घेतली पाहिजे. आम्ही पत्रकार समितीच्या वतीने अतिशय मनापासून या उत्सव समितीला शुभेच्छा देतो. माझे पत्रकार मित्र तेजस देसाई, त्यानंतर रत्नेश गौत, शंकर जाधव सुद्धा या ठिकाणी आहेत, गावंदळहून खास पंकज मडिये सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व आपण सुद्धा उपस्थित आहेत. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रकाश कांबळे यांनी तर सूत्रसंचालन संदीप जाधव यांनी केलं. आभार बुधाजी जाधव यांनी मानले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.